नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय। मी माझ्या गावी आलो आहे, कोकणात संगमेश्वरमध्ये। कळंबस ते माझं गाव आहे आणि मी आहे आता तेलेवाडी फाटा, वेस्टार्ट फाटा पण बोलतात त्याला। इथे उभा आहे मी आणि आता मी चाललो आहे ट्रेकवर। छोटासा ट्रेक आहे। हा रोड गेला खाली फणसवणे संगमेश्वर इकडे आणि हा रोड गेला उमरे गावात आणि हा रोड गेला आपल्याकडे साटलेवाडी बेकरेवाडीकडे। आणि हा जो रोड वरती गेला आहे, हा रस्ता वरती गेला आहे, त्या रोडने आपल्याला वरती जायचं आहे आणि तिथून आपल्याला आपलं गाव, छानसं गाव दिसतं आपलं, सुंदर असं, ते बघायचं आहे। आणि तुम्हालाही दाखवतो आमचं गाव कसं दिसतं वरून। हा जो रोड जातो मुचरी गावात जातो आणि रोड खूप खराब आहे। ह्या रोडने आपल्याला वरती जायचं आहे। 15-20 मिनटं लागतील चालत। आणि आता आपण वरती चाललोय। कालपासून पाऊस कमी झाला गावी, पूर्ण शांतता आहे गावी, कसला आवाजच नाही। आणि आपण ज्या रोडनी चाललोय हा मुचरी तेरे आणि पुढे बुरमी गावात हा रोड उतरतो खाली त्या साईडून। आणि ज्यांना देवरुख वगैरे इकडे जायचं असेल तर हा रोडनी जातात। रोड खराब आहे पण 2 व्हीलर वगैरे जातात वरती, 4 व्हीलर जास्त करून नाही जात। जास्त करून एकटे ह्या रोडनी कोण जास्त येत नाही, कारण सामसूम असतो हा रोड पण खूप खराब आहे। आणि डायरेक्ट वरतीच भेटतो तुम्हाला, वरूनच आपण बघूया आपण। आणि सगळीकडे हिरवगार, इकडे पण जंगल माजलंय। आणि आपण पोचलोय ह्या टॉवरच्या इथं, इथूनच आपला गाव दिसतो सुंदर। आणि ह्या आमच्या गावाभोवती असलेल्या डोंगर रांगा। या समोर दिसतोय लांब आमच्या गावातील धरण। मित्रांनो, वरती आलोय ना, खूप पाऊस आलाय मोठा, त्यामुळे काय दिसतच नाही पुढे काय दिसतच नाही जास्त। तर एकंदरीत असं आहे आमचं गाव। वाड्या तर दिसत नाही आहेत, सगळीकडे हिरवगार। तर आता मी इथून निघतोय, खूप वेळ होतो इथे। तर हा पॉईंट कसा वाटला नक्की सांगा। परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार, बाय बाय।